سبنا تر व्यवस्थित आहे काय नेमकं काय होतं तुला याचे काय आहे साहेब सुंदर आणि जवान पोरगी दिसली की माझ्या हाता पायला आपोआप मुंगे येतात फक्त एक काम कर गुरु आणि म्हातारे बायकांकडे बघत जा आणि हो गोड खाणं पूर्णपणे बंद करून टाक म्हणजे मुंगे माकडे आजूबाजूला फटकणार नाही झालं डॉक्टर आहे काय डॉक्टर असेल तर नक्की बैताड असेल मी अंगात करणाऱ्या मुंग्याची गोष्ट करतो ना साखर खाणाऱ्या मुंग्याची डॉक्टर राघवी तर बरोबर आहे मला उचले साहेब आलतो म्हणतो डॉक्टरला पत्ता थोडी सांगणार असेल असेल चांगलं डॉक्टर साहेब मला रात्रभर झोपत लागत नाही मग तू दिवसा झोपत जा हो रोजच्या टायमाला माझ्या शरीराचा प्रत्येक अवयव ठणकतो हो प्रत्येक अवयव ठणकतो अजी हो साहेब रात्रभर मी ह्या कळून त्या कळून ह्या कळून त्या कळून पलटी मारत पण झोप काही लागत नाही आता लक्षात आलं माझ्या बरं मला एक सांग तुझं लग्न झालंय का नाही ना जी म्हणूनच अरे हा काही फार मोठा प्रॉब्लेम नाही प्रत्येक कुवाऱ्या कुणाला ही बिमारी असते जितक्या लवकर होऊ शकेल तितक्या लवकर लग्न करून टाका कोण असेल करू ओगी तर भेटली पाहिजे ना तर तो पण काही मोठा प्रॉब्लेम नाही आज पुरुषाचा पुरुषाशी बाईचं बाईशी लग्न होऊ शकतं आणि कसा काय ना पण आपल्या इथे का समजून राहिली तुम्ही मला बाई पाहिजे समजून राहिला मला लग्नासाठी बाई भेटते पण मी मांगली का असं माहीत झालं माझी सोरी आपोआप करून जाते त्यासाठी मी का करू अरे मग मी त्यातला सोरी कुंदाला डॉक्टर दिसतो काय शेवटचा उपाय म्हणून मी तुमच्याकडे आलो माझी डॉक्टर साहेब माझी खूप मोठी दर्दभरी कहाणी आहे तुम्ही जर ऐकलीत ना तर तुमचे उरात धडकेपर्यंत डॉक्टर साहेब तुझी फालतूची बरोबर ऐकण्यासाठी माझ्याकडे अजिबात वेळ नाही कोण आहे पैसा किती लागो पण माझा इलाज झाला पाहिजे हा मला अर्धा पागल दिसत आहे त्या उचलीने कुठला पेशंट पाठवला मी कुठला हा याचा उपचार केल्याशिवाय हा इथून काही जाणार आणि हा वारंवार म्हणतो माझ्याकडे पोत्यावरी पैसा आहे पोत्यावरी पैसा म्हणजे मी काय का भिकारतो दिसतो की काय याला चांगली अडचण घडवली पाहिजे बरं थांबा तू मला सांग काय काय आणखी काय होतं तुला नेमकं काय होतं अजी साहेब मला एकही पोरगी पटत नाही नक्की माझ्यात कोणता तरी फॉल्ट असला पाहिजे म्हणून तुम्ही माझा असा इलाज करा की माझ्या घराच्या सर्व 1760 जवानपूरची लाईन लागल्या पाहिजे त्याच्यामध्ये एकच लग्नासाठी होम बनला पाहिजे ठीक आहे आता माझी खात्री पटली हा अर्धा मी हा पूर्ण पकडला आता चांगलाच उपचार केला पाहिजे ह्याला पण पोरगी देणार आहे तिचं आयुष्य बरोबर करायसाठी हा असा काही मानणार नाही तू एक काम कर तू 5 मिनिट बस मी तुझा उपचार करतो अरे नक्की म्हणजे काय येत्या 8 दिवसात तुझं लग्न होईल आणि 5 मिनिटात तुला बरं वाटेल काय हो म्हणजे माझं लग्न होईल तुझं लग्न होईल म्हणजे औषध दिल्यावर तुला मुलगी पण मिळेल नक्की माझा इलाज करणार नक्की या आठवड्यात तुझं लग्न होईल आणि पुढच्या आठवड्यात
होईल होईल. कोणते डॉक्टर आहे तुम्ही? कोणती डिग्री पास केली आहे? बापरे आरतीचा लग्न पहिल्या पोरगा असा डॉक्टर पाहिजे पोरे पोरगी पटवाची दवाई दे डॉक्टर भेटवावे एक नंबर डॉक्टर. आता माझं लग्न होते लग्न झाला लग्न झाला आणि झालं तर मग दहा बारा पोर नाही जास्त होते हळदीचा जमाना आहे बाबा. दहा बारा नाही फक्त दोन हम दो हमारे दो ना उसके बाद झाले तरी मत होने दो मस्त डॉक्टर भेटला मी पोरगी पटवाची दवाई दे माझा लग्न होते अजी काय बोलता जे आजकाल माणसाला बाई भेटत म्हणून माणूस माणसाचं का काही बोलता का मी कसला माणूस ते झोपता नाही काही तेल द्या पण इंजेक्शन नको माझी हात पण फोडते अरे बापरे तो इंजेक्शन नका का हो अरे हा इंजेक्शन आहे डबल हात तोडता आणि मग झाला तुला जी बिमारी आहे त्याच्यावर दुसरं कुठलंच औषध नाही फक्त एवढं इंजेक्शन काम करतो इंजेक्शन इंजेक्शन नाही माझं उपचार करायचं नाही मग तो करतो पण एवढा इंजेक्शन काही होणार नाही त्रास होणार नाही मी सांगितलं काही याच्याबद्दल मी बऱ्याच लोकांचा उपचार केला टेन्शन पहिली माझी नाही ना पहिली वेळ त्याच्याबद्दल जातो नको पॉवरचं इंजेक्शन आहे 5 मिनिटात बरं वाटेल तुला आणि लग्न होईल तुझं इंजेक्शन कोणत्या हाताला देता झामाजी हे इंजेक्शन हातात नसतात देत इंजेक्शन घ्यायचं की घरी जायचं पोरांनी बरं होत नाही इंजेक्शन बरं होतं का झोपत असेल फक्त मला एक सांग तुझी कुठली बाजू स्ट्रॉंग आहे समोरची आपली झोप मोठा करा आपली नको ना सुना मी तुला अगदी हलक्या आणि तो इंजेक्शन घ्यायचं की घरी जायचं तू कशाला मी तुला हात सुद्धा मागून येतो इंजेक्शन देतो मला खूप अनुभव आहे
असा डॉक्टर पाहिजे जेवढा मोठं इंजेक्शन दिला तरी एक दुखणार नाही. किती हलका हात आहे. तुम्ही गेल्यात नाही वेळेला प्रश्न बसू बसू उठलो का अजिबात काय करायचं अरे मला खूप अनुभव आहे इंजेक्शन चा तू टेन्शन घेऊ नको इंजेक्शनचा जास्त त्रास नाही ना झाला. पेशंट पाठवला ते उठले नाही माझ्याकडे बापू. ए धमा तुला इंजेक्शन दिलं. आता एक काम करायचं, आता थोडा वेळ इथे आराम करायचा आणि नंतर घरी जायचं ठीक आहे. आणि घरी जाताना नर्स करे, घरी जाताना नर्स करे 2000 रुपये फीस द्यायची. किती? झाला. मी तुझा उपचार केला, आता तुला बरं वाटेल, तुझं लग्न होईल. आता तू इथे आराम कर थोडा वेळ, पण घरी जायच्या अगोदर नर्स करे 2000 रुपये फीस द्यायची. किती? आतापर्यंत हा बोलत होता माझ्याकडे पोतकरी पैसा पोतकरी पैसा. मग आता पोता फाटला की काय? आणि आता 2000 रुपये फीस मागितल्या बरोबर. आता तुला बरं वाटेल, तुझं लग्न होईल. हा आता मी तुझा उपचार केला ना, आता त्याची फीस म्हणून जाताना नर्स करे 2000 रुपये द्यायचे. किती? मला फार वेळ त्याच्या मागे लग्न काही फायदा नाही. मी तर म्हणतो या अशा पेशंटचं या जन्म होतं का 7 जन्मी लग्न व्हायला लागतो. तसा पेशंट पाठव. ए झमा झमा मला उशीर होतो, मी निघतो. आता पण एक काम कर, थोडा आराम कर आणि मग घरी जाताना नर्स करे 2000 रुपये फीस द्यायची. किती? दोन्ही पाय पाय असायची लागते. किती पाय झाला का? पाहिलं होतं पाहिलं असेल
तुझी आणि माझी भेट शक्य नाही झाली. मी तुमच्या अशा जवळ आलो, तुम्ही माझ्या जवळ आले, मी तुमच्या जवळ गेलो आणि हळूच तुम्हाला मिठी मारली. स्वप्नातली गोष्ट सत्य ठरत होत. डॉक्टर माझ्या ओळखीचा एक नंबर इलाज करते. माझ्या ओळखीचा आहे, तुम्ही त्यांना माझं नाव सांगा, पैसेच नाही घ्या. हो मस्त इंजेक्शन देते, कष्ट असते आरामच होते. तुम्हाला टोचा होता? समजलं मी, तुम्ही दुसऱ्या कामासाठी माझ्या ओळखीत आहे डॉक्टर. घाबरायचं काही कारण नाही, अजित ट्रीटमेंट झालं पैसे घे नाही. मला एक सांगा, नाही तर तुला काय करायचं, लग्न झालं की नाही? झालं तर नाही झालं. तुला काय करायचंय? किती पोरा कोण म्हणते लग्न लागते पोराबाजासाठी? तुम्ही त्या कामासाठी आले. किती महिना हो त्या कामासाठी आले? तुला माहित आहे मी कोण आहे? हो कोण आहे? एक सुंदर जवान. एक सुंदर जवान पोरगी. तुला रात्री किती इंजेक्शन दिले रे? रक्तस्त्राव लागला आरामात झाला. पोरगी समोर आले. पोरगी कशाला पोरगी पाहिजे? पहिल्यांदाच माहित झालं. काय झालं? झालं काम. कशासाठी? या दवाखान्याची नर्स आहे. कडे 2000 रुपये ठेवणे चालतो. इथं 2000 रुपये बिल आलेलं आहे. आरामाचे पैसे घेतात. घरी गेलो नाही, आराम झाला नाही, कशाचे 2000 रुपये? मी घरी तरी गेलो का? म्हणजे या लोकांची लूट करा लावली आलो मी. अरे बापरे, तू या झालास का? दवाखान्याला फीस द्यावं लागते. हे काय कोण सांगला? कोण सांगला म्हणजे काय? आमचं एक तसं नाही ना, आराम झाले पैसे द्यायचं नाही. बाई भेटाल लग्न होईल परवाला होती तरी दोन हजार म्हणजे आराम नामून इकडं आलो. 2000 रुपये.